जानकी ला घे आणि पळून जा. उद्या हळदी समारंभ आहे. राजनला उद्या संध्याकाळी उचला आणि आपल्या इंदोरच्या गेस्ट हाऊसवर पोहोचवण्याची व्यवस्था करा. एकदा हळद लागली की घराबाहेर पडायचं नाही बरं का. उद्या ऐन मुहूर्ताच्या वेळेला राजन मांडवात येणार नाही. माझ्या पोरीच्या सुखातली मोठी अडसर तू आहेस. तिला किल्लेदाराची सून होण्यापासून कोणी भी रोखू शकणार नाही. तू मांडवात येणार आणि तुझ्या याच हाताने जानकीच्या गळ्यात मंगळसूत्र सुद्धा घालणार. नमस्कार डॉक्टर साहेब. नमस्कार. तुमच्या हॉस्पिटलमध्ये एक पेशंट आहे गंगा तायशेटे. मला त्यांचे रिपोर्ट्स पाहिजे होते. कोण गंगा तायशेटे? तुमच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यात जास्त सिरियस जो पेशंट आहे त्याचं नाव तुम्हाला माहीत नाही डॉक्टर? हां हां हां, गंगा तायशेटे. त्या खूपच सिरियस आहेत. त्यांची बायपास करावी लागणार आहे. नाही, त्यांची बायपास करावी लागेल नाही लागेल त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. माझा विरोधही नाही आहे. मला फक्त त्यांचे रिपोर्ट्स पाहिजे आहेत. नाही नाही, असं कुणालाही रिपोर्ट्स दाखवता येणार नाही. डॉक्टर साहेब, माझं नाव वामन किल्लेदार. मी नरसिंह किल्लेदारांचा सख्खा लहान भाऊ. तेव्हा मी जर मनात आणलं ना तर त्या पेशंटचे रिपोर्ट्स काय? तुम्ही तुमची स्वतःची जन्मकुंडली सुद्धा मला इथे आणून द्याल. किल्लेदार साहेब, मी आपला आदर करतो पण म्हणून तुम्हाला अशी दादागिरी नाही करता येणार. डॉक्टर, आपण रिपोर्ट्स आधी पाहूया आणि मग पाहूया कोण दादागिरी करतंय ते. किल्लेदार साहेब, आपला काहीतरी थोडासा गैरसमज झालाय पण मी रिपोर्ट्स नाही दाखवू शकत. अरे बाप रे, मला वाटलंच होतं तुम्ही असं काहीतरी उत्तर देणार म्हणून. म्हणूनच तुमच्यासारख्या रोगांवर रामबाण इलाज आहे माझ्याकडे आणि मी त्यांना बरोबरही घेऊन आलोय. इन्स्पेक्टर साहेब, यांच्या हॉस्पिटलमध्ये गंगाबाई तायशेटे नावाचा एक पेशंट आहे. त्यांच्या रूममध्ये आत्ता बाबू या नावाचा एक माणूस बसला आहे. त्याला ताब्यात घ्यायचं आहे. किल्लेदार साहेब, माझी यात काही एक चूक नाहीये खरंच. डॉक्टर साहेब, या सगळ्या प्रकरणात सगळ्यात जास्त जर चूक कोणाची असेल तर ती तुमचीच आहे. आता मला गंगाबाई तायशेट्यांचा रिपोर्ट दाखवताय का बाबू बरोबर तुम्हालाही जायचंय? दाखवतो दाखवतो. गुड, चला इन्स्पेक्टर साहेब, चला. हे काय हळद जानकीसाठी? हो. अगं पण जानकी कुठे आली अजून? आधी तिला तर बोलावून आणा पटकन. निर्मला, ही जानकीची हळद घेऊन जा.
इमामन किल्लेदार, तुझ्या आईला काहीही झालेलं नाहीये, त्यांचे सगळे रिपोर्ट्स खोटे आहेत, कारण मी इथे रमावतीला आलोय. साहेब, साहेब माझी आई कुठे आहे? ती भेटली का? भेटल्या, सुखरूप आहेत, सुरक्षित आहेत. त्यांच्या रूममध्ये तो बाबू नावाचा कोणी माणूस होता ना, त्यालाही पोलिसांनी अटक केली. तू आता काळजी करू नकोस. हे बघ, तुझी खूप मोठी फसवणूक झाली आहे. तेव्हा आता असशील तिथून निघ, जानकीला घे आणि पळून जा. साहेब, साहेब पण माझी आई, तिचं काय करू? तू आईची काळजी करू नकोस रे. मी आईला इथे सुरक्षित ठिकाणी ठेवेन आणि मगच निघेन. पण तू आता जानकीला घे आणि पुण्याला निघून जा. मी तुला तिथेच भेटेन. ठीक आहे साहेब. राजन, राजन, ए राजन बाळा, चल तुला न्यायला आलोय मी. खर तर तुमची वरात आम्ही सकाळीच काढणार होतो, पण मग वामनरावांनी घोळ केला ना. वाकनीस, माझी आई आता सुरक्षित आहे, त्यामुळे कोणाच्याही बापाला घाबरत नाही मी. आम्ही कुठं म्हणतोय तू आम्हाला घाबर, फक्त आमच्यावर चल. काय वराडी माणसं तिकडं नवरदेवाची वाट बघतायत. चल जगन. चले चल. आज काय खरं नाही राजनच. मग तिला तयार कोणी केलीये? तुम्ही काय पण उगाच बोलू नका, मला माहितीये मी बुजगावणं दिसतीये. काहीतरी बोलू नको, बुजगावण्याला अशी कपडे घातले तरी तुझ्यापेक्षा चांगला दिसेल तो. गप्पच, लग्न माझं आहे म्हणून तुला चांगले कपडे मिळालेत. हा, हे तुझ्या लग्नाचे नाही, राजनच्या लग्नाचे कपडे आहेत. हा, माहिती आहे कशाला माझ्यापाशी थांबलाय? जा राजनकडे. जातो जातो. खूप छान दिसते साथ.
सत्याबाई आओ या वामनरावांना आवरायचं तरी कसं ते थेट रमावतीला पोहोचले आणि राजनच्याही त्यांच्या ताब्यात आहे आता इथपर्यंत पोहोचलो होत ना पण आता माघार घ्यायची नाही वामनचं काय करायचं ते मी बघेन वामनरावांच्या जागी दुसरं कोणी असतं ना तर बस बस मी बघीन म्हटलंय ना मग मी बघीन छान घातलास की काय देखणार दिसेल ही कुठलीही गोष्ट करायला माझं मन मला परवानगी देत नाही आत्याबाई मी सोडून दुसऱ्या कोणालाही काहीही प्रश्न विचारायचे नाही स्वतःच्या मनाला सुद्धा तू इतकी निष्ठुर कधी झाली सत्याबाई तुझ्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी हे लग्न झाल्यानंतर देईन उत्तर विचारायचा हक्क तुलाही आहे आणि जानकीलाही आहे पण मी जर ही चूक केली तर जगात कोणालाही मी एकही प्रश्न विचारू शकणार नाही अत्याबाई राजांचा बंदोबस्त झालाय बंदोबस्त झाला म्हणजे बंदोबस्त झालाय म्हणजे त्याला आपल्या इंदोरच्या गेस्ट हाऊसमध्ये सुरक्षितरित्या पोहोचवलंय त्याच्या केसालाही धक्का लागलेला नाहीये शाबास शाबास की कसली देत आहे म्हणजे आता राजन मांडवात पोहोचणार नाही वरात परत जायला लागली की जानकीचे वडील तिच्या गळ्यात धोंडा बांधून तिला विहिरीत ढकलायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही तेव्हा आता काय करायचं ते तूच ठरव आज आपल्या पोरीचं लगीन आहे मग तू असं सुटकी चेहरा करून का बसलीस जसं आवर सर राजनचं काय केलं तुम्ही लोकांनी ती माणसं कुठं घेऊन गेलेत त्याला अगं तू उगाच त्याची काळजी करतेस त्याला काय बी होणार नाही बघ मला काय बी ठाव नाही तो कुठे आहे तेवढं सांगा रखमे आता मांडवत गेल्यावर आत्याबाईनाच विचार तुम्ही मला माझ्या कुंकवाची आण घातली म्हणून मेकअप राहिले पण आता माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मला तुमच्याकडूनच पाहिजेत रखमे आत्याबाईनी मला सबूत दिलाय राजन जिथं असेल तिथं सुखरूप असेल आणि तुम्ही विश्वास ठेवला रखमे अगं राजनची आई माझ्या बहिणीसारखी नाही का आता तिच्या पोराची काळजी मला नसेल असं कसं होईल राजनच्या माग माझ पांडुरंग राहील पण तुमचं काय आपल्या पोरीचा सौदा करून तुम्ही किती बी पैसा आणला ना तरी मी आता सुखी होणार नाही रघवी अगं सुख आपल्या पायाशी लोळण घेईल मी भाकरीच्या एका तुकड्यातच सुखी होते पण आता सोन्याच्या ताटात हिरमण का आली तरी बी मी सुखी होणार नाही Thank you.
चल की लोकर चल अगर चल म्हणलं ना चल लोकर काय रे चल